प्लीज बीच में आ जाइए ना जॉन जी सभी. पहले आपसे बात करने के बाद कास्ट को भी यहाँ पे मंच पे बुलाऊंगी. मंचावरती बोलवीन. माझा पहिला प्रश्न आपल्यासाठी हा आहे की खरं तर हिंदी चित्रपटाची निर्मिती आपण यापूर्वी केलेली आहे, त्याला खूप यश सुद्धा मिळालेलं आहे. मराठीमध्ये असा एखादा वेगळा विषय घेऊन चित्रपट करावा असं आपल्या मनात आलं? निर्माता म्हणून ही माझी पहिली मराठी चित्रपट आहे आणि मला मराठी चांगली नाही आहे, माझा माफ करा. मध्ये मध्ये हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये बोलणार मी. पण ही माझ्यासाठी खूप स्पेशल फिल्म आहे अँड व्हेरी एक्सायटेड टू प्रेझेंट दिस. आणि सुबोध, स्वप्ना, तृप्ती, राकेश यांच्यासाठी आय थिंक इट्स अ फॅन्टॅस्टिक फॅन्टॅस्टिक कोलॅबरेशन. आणि कुमारजीसाठी ॲक्च्युली द असोसिएशन विथ जॉन सर इज प्रिटी ओल्ड विथ पॅनोरमा स्टुडिओज अँड कुमारजी. हमने काफ़ी सारी फिल्में पिछले प्रोड्यूस की हैं जिसमें जॉन सर ने एक्ट किया है एंड आगे भी वी आर ट्राइंग टू एसोसिएट विद जॉन सर एंड दिस. सो एसोसिएशन इज़ वेरी ओल्ड. व्हेन कुमारजी वेंट टू मीट जॉन सर फॉर वन ऑफ आर फिल्म्स, दे हैपन टू टॉक अबाउट सविता दामोदर परंस पे. और हमने पिक्चर देखी, इन्होंने बोला हमको पहले पिक्चर देखिए. ही वॉज सो कॉन्फिडेंट अबाउट द फिल्म दैट से पिक्चर देखिए फिर हम लोग कुछ बात करेंगे आगे. वी वेंट वी द एंटायर टीम सॉ द फिल्म एंड वी वर सो हैप्पी एंड सो एक्साइटेड अबाउट डूइंग द फिल्म. इन देयर इन दैट वेरी मोमेंट वी डिसाइडेड एंड कुमार जी सेड के ये पिक्चर करते हैं. सुपर्ब. खरं तर आजवर मितवा, लाल इश्क, फुगे, तुला कळणार नाही यासारख्या उत्तमोत्तम चित्रपटांची यशस्वी निर्मिती आणि दिग्दर्शन ज्यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शिका स्वप्नाजी वाघमारे जोशी यांना इथे स्टेजवरती आमंत्रित करते. खरंच जो आज ट्रेलर पाहिला तो इतका कमाल होता, अंगावर आला, काटासुद्धा आला. हे सगळं चित्रपटामधून उभय यांनी केलेलं आहे. स्वप्नाजी, खरं तर आजवर आपण दिग्दर्शक म्हणून कौटुंबिक चित्रपट केले, त्यानंतर प्रेमपट, विनोदी चित्रपट असे वेगवेगळे जॉनर आपण हाताळलेले आहेत, पण एक सायको थ्रिलर आपण करावा असं आपल्याला का वाटलं? खरं म्हणजे फॉर अ डिरेक्टर किंवा कुठल्याही क्रिएटिव्ह माणसासाठी जी आवडेल ती गोष्ट करायची, म्हणजे त्याच्यासाठी प्रांत निवडायला पाहिजे असं नाही की लव्ह स्टोरी आहे, कॉमेडी आहे. आणि सविता दामोदर परांजपे हा कॉलेज काळापासूनचा माझा अत्यंत आवडता सब्जेक्ट होता. पण प्रत्येक गोष्ट जेव्हा तुम्ही करायला जाता त्याला करेक्ट वेळ येते त्याची, आणि ती वेळ आत्ता आली होती. दॅट्स वाय इट वॉज सविता राईट नाऊ. क्या बात आहे. ज्या कलाकारांना पडद्यावरती पाहिलं त्या त्रिसूत्रीला आता यानंतर मला स्टेजवरती आमंत्रित करायचं आहे. खरं तर चित्रपट, नाटक, मालिका या तीनही माध्यमातून आजवर ज्याने उत्तमोत्तम भूमिका केलेल्या आहेत असा अष्टपैलू अभिनेता सुबोध भावे याला मी स्टेजवरती आमंत्रित करते. यानंतर दिवंगत लेखक, अभिनेते मधुकर तोरडमल हे मराठी नाट्यचित्र क्षेत्रातलं खूप मोठं नाव, त्यांचीच कन्या आता सविता दामोदर परांजपे या चित्रपटाद्वारे मोठ्या पडद्यावरती पदार्पण करते. मी तृप्ती तोरडमल या गोड अभिनेत्रीला इथे स्टेजवरती आमंत्रित करते. जोरदार टाळ्या आपण तृप्तीसाठीसुद्धा वाजवूया. आणि बॉलिवूड आणि हिंदी चित्रपट मालिकातला आपला लाडका अभिनेता राकेश बापट यांनासुद्धा स्टेजवरती आमंत्रित करते. सुबोध, सगळ्यात आधी नक्कीच तुला विचारावंसं वाटेल की आजवर अभिनयातला एकसुरीपणा तुझ्या बाबतीत कधीच झाला नाही, सातत्याने वेगवेगळ्या आव्हानास्पद भूमिका तू स्वीकारलेल्या आहेस. या चित्रपटातला शरद तितकाच आव्हानास्पद होता आणि ही भूमिका तू का निवडलीस? मला सगळ्यात आधी आनंद झाला की जॉन या फिल्मची निर्मिती करतोय आणि कुमारजी आमच्या बरोबर असोसिएट म्हणून आलेत. मला असं वाटतं की मी आत्तापर्यंत ज्या ज्या काही बॉलिवूड स्टार्सना भेटलो आहे त्याच्यातला खऱ्या अर्थाने याचं आडनाव जर कुलकर्णी, पवार, जोशी असं काही असं तरी सुद्धा चाललं असतं, इतका तो मराठी आहे विचारांनी आणि इतका साधेपणा जॉनमध्ये आहे. त्यामुळे जे प्रेम
आणि ज्या एनर्जीने त्यांनी ही फिल्म केली तर त्याच्यासाठी जॉन आमच्या सगळ्यांकडनं तुला धन्यवाद. कुमारजी तुम्ही जो विश्वास टाकलात त्याबद्दल थँक्यू सो मच. हां आता हा रोल का केलात तर मला जेव्हा स्वप्नाने सांगितलं की सविता दामोदर परांजपे करायचं तर मला आधी वाटलं की ती मला त्याच्यातलं भूताचा रोल देणार आहे काहीतरी वेगळं करायचं म्हणून, पण मग ती म्हणल्या अरे नाही तसा नाही आहे रोल, तू जसा आहेस तसाच रोल आहे, म्हणजे अतिशय साधा सीन. मला काही बोलून देणार आहे असं मला दिसत नाही आहे, पण जसा मी होतो तसाच हा रोल होता. मला असं वाटतं की अतिशय साधा आणि साधेपणा कन्व्हिन्सिंगनी पडद्यावरती दाखवणारे खूप कमी ॲक्टर आहेत त्याच्यातलं मी आहे आणि म्हणून कदाचित मला हा रोल तिने दिला असेल. पण आय एम व्हेरी फॉर्च्युनेट, मी आता स्वप्नाबरोबर ही माझी तिसरी फिल्म आहे लागोपाठ आणि या तिन्ही फिल्ममध्ये फुगे, तुला कळणार नाही आणि आता सविता दामोदर परांजपे, सो तृप्तीसारखी बेसिकली तृप्तीच्या वडिलांचा मी खूप मोठा फॅन आहे मधुकरजींचा आणि त्याच्यामुळे तृप्तीविषयी एक नकळत माझ्या मनात खूप सॉफ्ट कॉर्नर आहे की ज्या जीन्समधनं ती आली आहे त्या जीन्समध्येच प्रतिभा आहे, टॅलेंट आहे, त्यामुळे तृप्तीने सुद्धा सुपर काम केलं आहे. मी आणि राकेशनी पहिल्यांदा एकत्र स्क्रीन शेअर केलं आणि कॉलेजमध्ये असताना आम्ही दोघं एकाच कॉलेजमध्ये होतो, पण कॉलेजनंतर डायरेक्ट एका फिल्ममध्ये आम्ही आलो. सो राकेशनीसुद्धा फार सुंदर काम ह्याच्यात केलं आहे सगळ्यांनीच, अंगद, पल्लवी सगळ्यांनीच, आणि एका चांगल्या टीमचा भाग होण्याचं सौभाग्य मला मिळालं त्याबद्दल मी सगळ्यांचा थँक्यू आहे. क्या बात आहे, तुझ्याबद्दल आत्ता सुबोधनी सांगितलंस, खरंच तृप्ती तू खूप गोड आहेस. मराठी चित्रपट क्षेत्रामध्ये एका सुंदर आणि गोड मुलीचं आगमन होतं यासाठी सगळ्यात आधी तुझं खूप अभिनंदन. आणि पहिलाच चित्रपट आणि प्रचंड आव्हानास्पद भूमिका, दोन वेगवेगळ्या व्यक्तिरेखा तुझ्या एकामधून तू समोर आणलेले आहेस, तुझ्या भूमिकेबद्दल आम्हाला सांग. सगळ्यात आधी धन्यवाद तुम्ही सगळे इकडे आलात आणि वेळ काढून आलात, थँक्यू व्हेरी मच. आणि जॉन एब्राहमने माझ्यात फेथ दाखवला, ते सगळ्यात मोठं माझ्याकडे आव्हान होतं आणि त्याच्यामुळेच मी ते त्यांना डिसअपॉइंट नको करू देत म्हणून मी पुढे गेली. आणि पप्पांचं नाव होतं पाठीशी, रिमाजींचं नाव होतं, तर त्यांच्या कामाला रिस्पेक्ट मिळाला पाहिजे हे सुद्धा खूप डोक्यात होतं. तर ते या तीन मोठ्या रिस्पॉन्सिबिलिटीज मी घेऊन पुढे गेले आणि रिमाताईंचा रोल होता आणि रंगभूमी माझी ॲक्च्युली जन्मभूमी म्हणता येईल तसं आहे. तर त्याच्यामुळे हा सब्जेक्ट जेव्हा आला त्यावेळेला फर्स्ट थिंग असं होतं की पहिला चित्रपट मला पप्पांना रिस्पेक्ट श्रद्धांजली म्हणूनच द्यायचा आहे आणि रंगभूमीसाठी हा चित्रपट मी डेडिकेट करते, माझ्या वडिलांसाठी करते, रिमाताईंसाठी करते. आणि जॉननी माझ्यावर एवढं मोठं फेथ दाखवलं, आय होप मी चांगलं केलं असावं. आणि सुबोध आणि राकेश आणि सपनाताईंनी खूप मला मदत केली, तर त्या रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन मी पुढे गेले आणि मेहनत केली. आवाजात सुद्धा आत्ता पडद्यावरती आम्हाला दिसलं की हो बदल गेला, तर त्यासाठी मेहनत भरपूर केली आणि स्वप्नाताईंनी खूप मदत केली ऑब्व्हियसली. आणि एक प्रिपरेशन करून, बॅकग्राऊंड करून आम्ही वर्कशॉप्स केले आणि नंतर मग एक्झिक्युशन केलं पिक्चरचं, तर मेहनतीनी केलं. सुपर्ब, आणि ही मेहनत नक्कीच फळाला येणार आहे, होप सो. तुझ्यासोबतच चित्रपट यशस्वी होणारच आहे. थँक्यू. आणि पप्पांचा आशीर्वाद आमच्या पाठी आहे, कारण जॉननी एक गोष्ट सांगायची म्हणजे खूप पप्पा जेव्हा आजारी होते त्यावेळेला त्यांची शेवटची इच्छा होती की हा पिक्चर बघायचा. आणि आम्हाला त्यांनी घरी पाठवून दिलं होतं हॉस्पिटलमधनं की 10-15 दिवस आहेत त्यांच्याकडे फक्त. आणि मी विचारलं त्यांना तुम्हाला पिक्चर बघायचा आहे का, आणि नुकतं आमचं शूटिंग संपलं होतं, तर ते म्हणाले की हो. तर मी म्हटलं काही करून मी त्यांची शेवटची इच्छा पूर्ण करणारच. आणि जॉन इतके चांगले आहेत आणि त्यांचे फॅमिलीसुद्धा इतके स्वीट आहेत, आई वडील त्यांचे. मी एक फोन फक्त केला, मी सांगितलं, मी रिक्वेस्ट केली की प्लीज माझ्या वडिलांची शेवटची इच्छा आहे, तर अनकट पिक्चर त्यांनी माझ्या वडिलांना दाखवला आणि दॅट इज सच अ डेंजरस थिंग. आणि त्यांनी ती रिस्क घेतली आणि त्यांची मी ऑलवेज आभारी राहीन की त्यांनी माझ्या वडिलांची शेवटची इच्छा पूर्ण केली. त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वाद तर आहेच या पिक्चरवर. मी आता तुमच्याकडनं सगळ्यांकडनं रिक्वेस्ट करते की माझा डेब्यू आहे तर मला तुमचा आशीर्वाद पाहिजे प्लीज. पहिली गोष्ट म्हणजे थँक्यू एव्हरीबडी फॉर कमिंग हियर. मी ही फिल्म का केली, बेसिकली
स्वप्न आणि तृप्तीमुळे. इट्स बिकॉज त्यांना मला खूप छळायचं होतं फिल्ममध्ये शूट करताना. पण अपार्ट फ्रॉम दॅट आय थिंक स्टोरी सुपर्ब होती. आय मीन सविता दामोदर परांजपे एवढं ते फेमस नाटक होतं आणि लोकप्रिय नाटक होतं, तर कोणी मूर्खच असेल तो त्याला नाही म्हणेल यु नो की त्याच्यातलं कुठला तरी रोल एक चांगला मिळाला आपल्याला. आय थिंक इट्स अ प्रिव्हिलेज फॉर मी टू बी अ पार्ट ऑफ इट. ऑल्सो स्वप्नाताई आणि मी बऱ्याचपूर्वी आम्ही काम केलं होतं एका मालिकेत, तर त्यामुळे आय न्यू हर बिफोर. तृप्ती इज ऑब्विसली अ न्यू कमर, बट शी इज सच अ ग्रेट पर्सन ॲज अ फ्रेंड. शी इज ॲज अ को ॲक्टर, शी इज सो कोऑपरेटिव्ह. आणि तिने जो रोल केला म्हणजे मी मला करताना जाणवायचं की बाप रे, म्हणजे मला स्वतःला भीती वाटायची विचार वी सो ॲक्च्युली डू द सीन्स. वगैरे रात्री वगैरे नाईट शिफ्ट वगैरे असायची तर तिच्याकडनं दूर मी पळायचो माहिती सगळ्यांना. सो सडनली तिने म्हणा चालता चालता सडनली एकदम जा ना कोणाकडे असं डचकायला लोकांना. तर शी इज पुट हर हार्ट अँड सोल इन टू इट अँड ब्युटिफुली डन. सुबोध ऑब्विसली आय ऑलवेज यूज टू लव्ह हिज वर्क. आय थिंक इज वन ऑफ द बेस्ट सुपरस्टार्स वी हॅव इन मराठी सिनेमा टुडे. अँड त्याच्याकडनं मला भरपूर शिकायला मिळालं बिकॉज नुआन्सेस जे असतात, कारण की मी पण माझी पण पहिली दुसरी फिल्म आहे मराठीतली, त्यामुळे एवढं ते सवय नसते आणि ते सवय होईपर्यंत बिकॉज आपली लोकं जेव्हा असतात ते आपल्याला बरोबर घेऊन जातात पुढे, तेव्हा ते बरं वाटतं. इट्स गायडन्स एक मिळालं चांगला लोकांकडनं, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. आय लर्न ऑब्विसली ही फिल्म केली बिकॉज मला लर्निंग खूप मिळालं. ऑब्विसली जॉन इज बिकॉज जॉन इज वन प्रोड्युसर आय हॅव सीन वॉज सो नॉन इंटरफिअरिंग. सो नॉन इंटरफिअरिंग म्हणजे ते ही जस्ट गिव्ज द रेंज टू द प्रोड्यूस द डिरेक्टर अँड नथिंग. ही नेवर आस्क. एकदा फिल्म सुरू झाली त्याच्यानंतर एंडमध्ये एकदा मध्ये मुहूर्ताला पाहिलं होतं, त्याच्यानंतर कधी पाहिलं नाही आम्ही जॉनला. द वी ओनली सॉ हिम टुवर्ड्स द एंड ऑफ द आम्ही आत्ता आम्ही परत आम्ही भेटलो. सो द होल टीम केम टुगेदर आणि त्याची जी वाईब होती या फिल्मची एवढी पॉझिटिव्ह राईट फ्रॉम द डे वन. इट वॉज सो पॉझिटिव्ह. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आम्ही मरत मरत ही फिल्म केलेली आहे. ॲक्च्युली आम्हाला स्वाईन फ्लू झाला होता शूट करताना सगळ्यांना, मला आणि तृप्तीला. सो वी वर स्वाईन फ्लूच्या मध्ये. इनफॅक्ट तृप्ती चक्करून पडली होती. शी वॉज ॲडमिटेड इन लीलावती हॉस्पिटल अँड तरी ती उठून, दॅट इज द पेशन्स अँड दॅट इज द डेडिकेशन अन ॲक्टर नीड्स टू हॅव फॉर द थिंग दॅट वी डू. सो तिने जमून परत ती आली थेट लगेच दुसऱ्या दिवशी शूट करून स्वतः आपल्या पण उभं राहता येत नव्हतं तरी उभं राहून ती करत होती काम. मी पण तसं केलं. एव्हरीबडी, सुबोध पण आजारी पडत होता मध्ये मध्ये. सो एव्हरीबडी वी वर लाईक वन आफ्टर द अदर, सगळ्यांची विकेट पडत होती. सो आय थिंक बिकॉज ऑफ दॅट ने एवढी सगळी मेहनत करून आम्ही एकत्र आलो. एक मस्त फिल्म बनवली आहे, मनापासून बनव प्रेमाने बनवलेली आहे आणि त्याचं रिझल्ट मी आत्ता पहिल्यांदा ट्रेलर पाहिला त्याच्यात दिसतं भरून भरून की एक पॉझिटिव्ह एक अप्रोच आहे, एक पॉझिटिव्हिटी आहे याच्यात. सो थँक्यू. प्लीज आता जे आम्ही एवढं प्रेम दिलं आमच्या फिल्मला आता तुम्ही पण द्या, तीच मनोकामना आहे बस. नक्कीच. मला आत्ता एक गोष्ट आठवली, ती म्हणजे जॉन सरांनी एका चित्रपटात ते असं केलेलं आहे ना, तर ते या चित्रपटाच्या बाबतीत असं झालंच नाही. म्हणजे तुम्ही एकदा पाहिलं आणि मग मागे वळून या चित्रासाठी सगळेच जण इथे उपस्थित आहेत.